सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेने नागरिकांवर अन्यायकारक घरपट्टी वाढ उपयोगकर्ता यांच्या नावावर वाढ केली आहे, ती पूर्ण माफ झाली पाहिजे या मागणीसाठी स्वाभिमानी गुंठेवारी समितीच्या कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी घरपट्टी संदर्भात दिनांक 30/12/2020 रोजी सकाळी 10 वाजता सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त साहेबांना निवेदनपत्र देण्यास ठरले आहे व त्याचबरोबर सर्व नगरसेवकांना निवेदनपत्र देण्यास ठरवण्यात आले आहे. येत्या महासभेमध्ये महापालिकेने नागरिकांवर अन्यायकारक घरपट्टी लावली आहे, ती पूर्ण माफ करावी हे आजच्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आले. यावेळी या बैठकीला प्रमुख उपस्थिती स्वाभिमानी गुंठेवारी समिती जिल्हा अध्यक्ष युनुसभाई चाबुकस्वार, प्रदेश अध्यक्ष उत्तमराव आबा कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष शहाजी भोसले, हयात फाउंडेशनचे संस्थापक शकील पिरचादे, अल्पसंख्याक काँग्रेसचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष वसीम रोहिले, प्रदेश सचिव नरेंद्र महाराज मोहिते, स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष शौकत मुजावर, नजीर हुसेन झारी, मौलाना जुबेर वेपारी, रफिक शेख, उमेर मोमीन व सर्व पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. जगन्नाथ सकट, द गनिमी गाबा, सांगली.